ಯೂತ್ ಆಫ್ GSP ವೀಕ್ಷಕಾಂಕ ಮೊಗಾನ ನಮಸ್ಕಾರು. आध्यात्मिक चिंतकू कर्नल अशोक खिणी अन्नी मार्गदर्शन दिवून नावाधिक सिनेमाटोग्राफर आनंद मेथ्यू अन्नी बरयलेलं बुक इन क्वेस्ट ऑफ गुरु हे महाराष्ट्राच्या मुंबईंतशा राजभवनांतू महाराष्ट्र गव्हर्नर रमेश भाईस आणि प्रमुख जनानं रिलीज केलं. सनातन धर्म वैरी मॅथ्यूवांनी बरयलेल्या या बुक मुखारच्या जनरेशनाक मार्गदर्शक जावचे मात्र नाही मस्त शिकूक मेळटा म्हणून लेखिल आसा.